हॅलो अँड वेलकम बॅक टू लोकमत सखी. उन्हाळ्यात त्वचेची काळजी घेणं हे खरोखरच एक मोठं टास्क असतं. बऱ्याच जणांना त्या गोष्टीचा कंटाळा सुद्धा येतो, कारण कितीही सनस्क्रीन लावलं, उन्हात घराबाहेर पडताना चेहरा कंप्लीट पॅक केला ना तरी व्हायचं ते त्वचेचं टॅनिंग होतंच आणि चेहरा काळवंटतो. उन्हाळ्यात त्वचेचं डिहायड्रेशन होण्याचा त्रासही वाढलेला असतो. त्यामुळे त्वचा निस्तेज होते, डल दिसू लागते, चेहऱ्यावरचा सगळा ग्लो हा कंप्लीट गेल्यासारखं वाटतं. त्यामुळे त्वचेची विशेष काळजी घेण्याची गरज असते, फेस मास्क लावण्याची गरज असते. म्हणून तर उन्हाळ्यात निस्तेज झालेल्या त्वचेसाठी आज मी एक होममेड स्किन रिपेअर मास्क सांगणार आहे. हा मास्क एकदा तयार केला ना की तो तुम्ही 7 ते 8 दिवस फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. जाणून घ्यायचे त्या फेस मास्क बद्दल मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कसा तयार करायचा स्किन रिपेअर फेस मास्क. हा मास्क तयार करण्यासाठी विटॅमिन सीच्या 2 गोळ्या किंवा 1 चमचा ऑइल सुद्धा चालेल, 2 विटॅमिन ई कॅप्सूल, 4 चमचे गुलाब जल, 2 चमचे ॲलोवेरा जेल एवढंच साहित्य लागणार आहे. हे घरात सुद्धा इझिली अवेलेबल होऊ शकते. यासाठी विटॅमिन सीच्या गोळ्या क्रश करून त्याची पावडर तयार करून एका बाउलमध्ये घ्या. त्यात विटॅमिन ई कॅप्सूल फोडून त्यामध्ये जे ऑइल आहे ते त्यामध्ये ॲड करा. गुलाब जल, ॲलोवेरा जेल टाकून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. आपला स्किन रिपेअर मास्क मिनिटात तयार आहे. आता कसा लावायचा हा मास्क, तर चेहऱ्यावर चांगला परिणाम दिसून यावा यासाठी हा मास्क सलग 7 दिवस रोज तुम्ही यूज करायचा आहे 7 दिवसांपर्यंत. दररोज रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवून घ्या. त्यावर आपण तयार केलेला स्किन रिपेअर मास्क लावा. 10 मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवून टाका. चेहरा धुतल्यानंतर त्यावर काहीही अप्लाय करायचं नाही. एकंदरीत तुमच्या स्किनला ब्रीथ करू द्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की या मास्कमध्ये एवढं काय आहे की याने स्किन रिपेअर होईल, तर या मास्क लावण्याचे फायदे सुद्धा आहेत, ते सुद्धा तुम्ही जाणून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचा इम्पॅक्ट कळून येईल. तर चेहरा फ्रेश आणि टवटवीत दिसावा त्यासाठी तुम्ही हा फेस मास्क यूज करू शकताय. चेहऱ्यावरचे डार्क स्पॉट्स कमी होतील, चेहरा चमकदार दिसेल, त्वचेचं टॅनिंग कमी होईल, त्वचेचा स्किन टोन एकसारखा होण्यासाठी खूप जास्त मदत होईल. आहे की नाही अगदी सोपा आणि सहज उपाय, ज्यामुळे तुम्ही तुमच्या स्किनला, डॅमेज स्किनला रिपेअर करू शकताय. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा, यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्क्रीनवरती तुम्हाला व्हॉट्सॲप नंबर दिसत असणार आहे लोकमत सखीचं, त्यावरती तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. तुम्हाला काही सांगायचं आहे, काही सुचवायचं आहे, त्यावर तुम्ही नक्की मेसेज करू शकता. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. पाहत रहा लोकमत सखी.